अजिबात नाही तीनही पक्षामध्ये जागा वाटपा संदर्भात अत्यंत चांगला समन्वय आणि समंजसपणा आहे तुम्ही वृत्तपत्रातल्या बातम्या आणि या काही लोक अफवा पसरवतात त्याच्यावर जाऊ नका अठ्ठेचाळीस जागा या महाराष्ट्रामध्ये आहे आणि त्या जागांचं वाटप जे जा आहे हे मेरिटनुसारच होईल आमचं सूत्र पहिल्यापासून आहे जिंके त्याची जागा आकडा वाढवायला जागा नाही हा नक्कीच आम्ही शिवसेनेची भूमिका वारंवार राहिलेली आहे की आम्ही तेवीस जागा लढत राहिलो तर तेवीस जागावरती आम्ही लढणं गरजेचं आहे याच्यामध्ये काय कोणाला आक्षेप घेण्याचं कारण नाही चर्चा सुरू आहेत ना एखादी जागेवरती काँग्रेस किंवा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा दावा आमच्यापेक्षा मजबूत असेल तर नक्कीच त्याचा विचार होऊ शकतो एखाद्या जागेवर आमचा दावा मजबूत असेल तर त्याच्यावर चर्चा होऊ शकते आता काल जो आपला प्रश्न आहे की काल वंचित बहुजन आघाडीशी आमची चर्चा सुरू आहे बाळासाहेब आंबेडकरांनी काही लोक त्यासाठी त्यांचे पक्षातले प्रमुख लोक चर्चेसाठी निफूट केलेले आहेत स्वतः बाळासाहेब आंबेडकर संपर्कात आहेत काल राष्ट्रवादी काँग्रेसचे जयंतराव पाटील जितेंद्र आव्हाड हे मातोश्रीवर आले होते आणि साधारण माननीय उद्धवजी तिथे उपस्थित होते मी होतो शुभा देसाई दोन अडीच तास आमच्यामध्ये अत्यंत चांगल्या वातावरणामध्ये चर्चा झाली चर्चा जागा वाटपावरूनच झाली राष्ट्रवादी काँग्रेस कोणत्या जागा लढवू शकते हा त्यांची बलस्थानं नक्की कुठे आहेत त्याच्यावर चर्चा करायला काहीच हरकत नाही आणि ती चर्चा का झाली चर्चा उत्तम झाली त्याच्यातून एक ज्याला आपण दिशा असते ती स्पष्ट झाली की राष्ट्रवादी काँग्रेस ही कोणत्या जागांवर लढायला इच्छुक आहे अशा पद्धतीनं काँग्रेसशी चर्चा होईल एकत्र चर्चा होईल ना तीन पक्ष एकत्रच आहेत वृत्तपत्रातल्या बातम्या ज्या येतात त्या अत्यंत चुकीच्या आहेत शिवसेना या महाराष्ट्रातला एक तळागाळात रुजलेला कायम वाद वादळं तुफान संकट पचवून झेलून उभा राहिलेला पक्ष आहे आणि आम्हाला आमची ताकद माहिती हा महाराष्ट्रातले ने काही नेते ने काल काँग्रेस हायकमांडला भेटायला गेले होते काँग्रेसचे नेते आणि त्यांनी असं सांगितलेलं आहे की वंचित बहुजन आघाडी ही अजूनही तयार नाही आहे महाविकास आघाडीमध्ये बघा असं आहे की जोपर्यंत आमची चर्चा काँग्रेस संदर्भात ही दिल्लीतल्या प्रमुख नेत्यांशी सुरू आहे वंचित बहुजन आघाडी म्हणजे बाळासाहेब आंबेडकर यांचा जो पक्ष आघाडी आहे त्या संदर्भात शिवसेनेची युती झालेली आहे ती युती जाहीर झाली एक वर्षापूर्वी माननीय शरद पवार ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची कोणतीही अशी भूमिका नाही की वंचित बहुजन आघाडी आपल्याकडे राहू नये किंवा पवार साहेबांची भूमिका स्पष्ट आहे की बाळासाहेब आंबेडकर आणि वंचित बहुजन आघाडी हे आपल्याबरोबर राहिला पाहिजे आणि महाराष्ट्रातल्या काँग्रेस नेत्यांचंही तेच म्हणणं आहे तिघांमध्ये बाळासाहेब आंबेडकरांविषयी कोणताही मतभेद नाही तर या संदर्भात की काल काँग्रेस नेत्यांनी जे फॉर्म्युला ठेवला त्यामध्ये काँग्रेसला बावीस ना बघा असे कोणत्याही फॉर्म्युलांवरती कधी चर्चा होत नाही काल जयंतराव पाटील बसले होते त्यांच्याकडे कोणताही फॉर्म्युला नव्हता जसं म्हटलं ना जिंकेत त्याची जागा मेरिटवर जागा मेरिटवर जिंकण्याचं मेरिट ज्या मतदारसंघात ज्या पक्षाचं आहे त्यांच्याकडे ती जागा राहील हे तीन पक्षाचं सूत्र आहे कोण काय बोलते त्याच्यावर तुम्ही जाऊ आणि हे सूत्र संपूर्ण देशभरातलं इंडिया आघाडीचं हे संपूर्ण देशभरातलं सूत्र आहे हे फक्त महाराष्ट्रातलं नाही या देशामध्ये किमान साडेतीनशे जागा अशा आहेत त्या जागेवरती हे सूत्र लागू होईल सीट सैनिक को लेके कल मातोश्री मीटिंग हुई एनसीपी के कुछ नेता आए थे सब कुछ नहीं के पार्टी के प्रेसिडेंट जयंत राव पाटिल आए थे और जितेंद्र आवाड आए थे कुछ हाँ। बात ऐसी है कि महाराष्ट्र में महाविकास आघाड़ी का जो दिशा है सीट शेयरिंग की वो स्पष्ट है उत्तर प्रदेश के पास सबसे बड़ा राज्य है सीटों के मामले में 48 एट सीटें अड़तालीस ये बड़ा आंकड़ा है तो बहुत ही बहुत ही बारीकी से सीट शेयरिंग होनी चाहिए ऑन मेरी जो पार्टी जिस सीट पर चुनाव जीत सकती है लड़ सकती है उसका दावा उस सीट पर रहेगा कोई फॉर्मूला नहीं है ये आपका फार्मूला ये मेरा फॉर्मूला ये मेरा फॉर्मूला नहीं देश में एक ही फार्मूला इंडिया गाड़ी का जो जीतेगा वो लड़ेगा जो जीतेगा वो लड़ेगा और महाराष्ट्र में भी ये फॉर्मूला पर हम काम कर रहे हैं कल तो जयंतराव पाटिल जितेंद्र आवाड जे आए थे उद्धव ठाकरे साहब थे सुभाष देसाई जी थे मैं भी था लगभग तो दो घंटे हमारा डिस्कशन हो गया उसमें स्पष्ट हो गया कि राष्ट्रवादी कांग्रेस पार्टी एनसीपी महाराष्ट्र में कौन तो से जगह पर चुनाव लड़ना है उससे स्पष्ट हो गया और ये भी समझना चाहिए जैसे कांग्रेस के कोई ताकत वाले इलाके हैं, हमें मालूम है वहां सिर्फ कांग्रेस जीत सकती है यहाँ शिवसेना जीत सकती है तो हमारे में कोई मतभेद नहीं जो खबरें उड़ रही है ना वो गलत है तीनों पार्टी में आपस में अच्छा मेल है बहुत संयम से हम सीट शेयरिंग के बारे में चर्चा कर रहे हैं बाला साहेब आम्बेडकर यानी प्रकाश आम्बेडकर जी के बारे में भी चर्चा चल रही है और जल्दी ही हम एक ऐसे नतीजे पर पहुंचेंगे जो तो महाराष्ट्र में एक आदर्श फॉर्मूला होगा महाराष्ट्र विकास आगाड़ी सूत्रों के अनुसार कांग्रेस यह बता रही है कि कि वो ये चाहते हैं शुड कंटेस्ट ऑफ ये गलत है ये आपके पास गलत जानकारी है ऐसा कोई फॉर्मूला या ऐसी कोई बात किसी ने नहीं कही है मैंने कहा ना मेरिट पर सीट शेयरिंग ये तीनों का सूत्र है और ये पूरा इंडिया आघाड़ी का पूरा देश में यही सूत्र रहेगा मेरिट पर जो जीतेगा वो लड़ेगा उसको सीट मिली सर आपने कहा कि खबरें आ रही हैं कि एनडीए में कोई डिस्प्यूट नहीं है सीट शेयरिंग को लेकर और जो भी खबरें आ रही हैं वो आपने कल बयान दिया कि कांग्रेस को जीरो से शुरू करना पड़ेगा नहीं, नहीं आपने गलत तरीके से उसका है उसका हाँ, है मैंने ऐसा नहीं कहा कि कांग्रेस को जीरो से शुरू करना मैंने ये नहीं कहा कि कांग्रेस जीरो है मैंने ये कहा है कि महाराष्ट्र में कांग्रेस है कांग्रेस का केडर है कांग्रेस के नेता है कांग्रेस पार्टी है हमारे साथ उनका गठबंधन है और रहेगा मैंने इतना ही कहा था भाई कि कांग्रेस के पास आज एक भी सांसद नहीं है आज नहीं है एक भी सांसद हमारे पास अठारह थे उसमें से कुछ चले गए छह बाकी थे के पास चार या पांच थे उसमें से एक दो लोग चले गए कांग्रेस के पास अभी कुछ नहीं है लेकिन हम महाविकास आघाड़ी में एक दूसरे को हाथ पकड़कर लगभग 40 सीटें जीत पाएंगे इस प्रकार की ताकत हमारे में है उसमें कांग्रेस का भी एक योगदान रहेगा बड़ा सर आपने कहा कि कल तो कांग्रेस के जो नेता हैं उनके पास कोई पद नहीं है वो उस तरह से बातें कर रहे हैं है। बातें कर रहे हैं उनका कहना है कि शिवसेना एक सीट पे भी नहीं जीत सकती यहाँ इस तरह से उनका बयान आया तो ना बयान बयान आने तो आज हमारे पास महाराष्ट्र में छह एमपी है छ एमपी है और हमारी ताकत है जो हमारा पुराना आंकड़ा था वो हम वापस जीत सकते हैं। एक भी सीट अगर नहीं जीत सकते तो आप भी नहीं जीतोगे आप एक साथ मिलकर ही जीत पाओगे ना पूरे देश में आज इस देश में ऐसी कोई पार्टी नहीं है जो अकेले अपने बोल बच्चे पर जीत सकती है भारतीय जनता पार्टी को भी जीतने के लिए ईवीएम चाहिए ना वो थोड़ा अकेली जीत सकती है आ, उनका अलायंस ईवीएम से है तो ईवीएम के सिवाय जीत सकती है क्या लेरो बैलेट पेपर पे चुनाव तो सबको कोई ना कोई चाहिए साथ में किसी को ईवीएम चाहिए किसी को और साथी चाहिए तो ये हम हमको मालूम है क्या करना है राम मंदिर के बारे में जानना चाहेंगे इसको पॉलिटिक्स खत्म होने का नाम नहीं ले रही है कई नेताओं का ये कहना है कि उनको इनविटेशन नहीं आ रहा इतना अभी इतना ही बाकी है कि अभी इतना ही बाकी है कि बाईस तारीख को बीजेपी की तरफ से ऐलान होगा कि हम प्रभु श्रीराम को ही चुनाव में खड़े कर रहे हैं हाँ इतना ऐलान होना बाकी है कि हमारे कैंडिडेट अयोध्या से या कहाँ से प्रभु श्रीराम है अब यही कहना बाकी है इतना पॉलिटिक्स चल रहा है राम जी के नाम पर तरस तरस तर, आ, दोन हजार चोवीससाठी आपला संकल्प आमचा हा संकल्प आहे शिवसेनेचा या महाराष्ट्रामध्ये या महाराष्ट्रामध्ये शिवसेनेला पुन्हा एकदा शिखरावर न्यायचं शिवसेनेचा मुख्यमंत्री निर्माण करायचा आणि शिवसेना हा पहिला क्रमांकाचा पक्ष करायचा हा आमचा संकल्प आहे हे आमचं स्वप्न नाही ते संकल्प आहे आणि ते आम्ही स्वप्न पूर्ण करू या महाराष्ट्रासह देशातल्या हुकुमशाहीचा नायनाट करायचा आणि हुकुमशाहीच्या छाताळावर या देशामध्ये लोकशाहीची ध्वजा फडकावायची हा आमचा संकल्प आहे तर महायुती आणि इतर पक्षांना मोठी धोक्याची घडताय असं जेलपट्टी हा महायुती आणि इतर पक्षांना मोठी धोक्याची आहे असं जेलपट्टी म्हणतात भाजप सोबत गेले त्यांना समजून टाकलं जातं भाजप अनेक लोकांना मत करणार काल जयंतरा होते आमजा बरबर ता सन्दर्भ चर्चा जे भाजप बरबर गे दोनों गटा स्वत अस्तित्व नष्ट करू राजकीय अस्तित्वा भाजपा विलीन वाव लगे सत्य नीतीश कुमार मुझे नहीं लगता है जेडीयू के वो सर्वोच्च नेता है जिनके नाम पर वो पार्टी चलती है और पार्टी का अध्यक्ष किसको बनना है किसको नहीं बनना है ये पार्टी की कार्यकारिणी तय करती है मैंने देखा है कि पार्टी की कार्यकारिणी पटना में दिल्ली में हुई है और उसमें नीतीश जी को अध्यक्ष चुना है उसमें बीजेपी को दुख पेट में दर्द होने का कारण क्या है हम पूछते हैं क्या कि आपने किसको किया नीतीश कुमार जी की पार्टी है नीतीश कुमार बनेंगे शिवसेना किसको अध्यक्ष करना है प्रमुख करना है शिवसेना तय करेगी कांग्रेस पार्टी का निर्णय कांग्रेस करेगी तर नाशिकमधून बसून